मित्रांनो, तुम्ही बायंगी या भूतप्रकाराबद्दल कधी ऐकलंय का? प्रामुख्यानं कोकणात या भूतप्रकाराबद्दलची ख्याती पसरलेली आहे. लोक म्हणतात की बायंगी हे विकत घेता येणारं भूत आहे. काही भागात त्याला छेडा असंही म्हटलं जातं. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या जीके स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक भयानक आणि चित्तथरारक असा अनुभव. बायंगी या भूतप्रकाराबद्दल हा अनुभव असून गुजरात राज्यात घडलेली सत्य घटना आहे. गुजरातच्या वाळवंटी प्रदेशाला टेकूनच असलेलं एक जुनं पण संपन्न गाव. गाव जरी लहानसं असलं तरी त्या गावाचा रुबाब मोठा होता. सकाळ झाली की गावभर मातीचा वास दरवळायचा. कच्च्या रस्त्यावरून बैलगाड्या हळूहळू जात, विहिरीवर पाण्यासाठी बायकांची कुजबूज चालायची आणि लांबवर पसरलेल्या शेतातून वाऱ्याबरोबर बाजरी आणि ज्वारीच्या कणसांचा सळसळ असा आवाज यायचा. हे गाव म्हणजे कष्टकरी लोकांचं, पण त्याचबरोबर परंपरा, अंधश्रद्धा आणि गुपितांनी भरलेलं. गावाच्या मधोमध थोड्या उंचावर एक प्रचंड मोठी हवेली उभी होती. जाडजूड भिंती, कोरीव काम केलेले खांब, मोठे मोठे दरवाजे आणि आतमध्ये शिरताच थंडावा जाणवावा असं दगडी अंगण. ही हवेली होती दामू पटेल यांची. दामू पटेल नाव जरी साधं असलं तरी गावात त्यांचा दरारा मोठा होता. जमिनी, वाडे, गोदामं आणि सावकारी सगळीकडे त्यांचंच नाव. गावात कोणाचा लग्न सोहळा असो, भांडण असो की एखादं संकट, शेवटचा शब्द म्हणजे दामू पटेलांचाच. लोक म्हणायचे, दामू पटेल जे बोलेल ते दगडावर कोरल्यासारखं. पण एवढ्या संपत्तीच्या, मानमर्तबाच्या मागे एक खंत मात्र दामूच्या मनाला कुरतडत होती. ती म्हणजे त्याचा एकुलता एक मुलगा मदन. मदन म्हणजे पैशात वाढलेला, एकदम हट्टी, आगाऊ आणि मस्तीखोर. बापाचं नाव, बापाची श्रीमंती आणि बापाचा दरारा याच आधारावर तो गावात वावरायचा. कामधंदा, जबाबदारी आणि हिशोब किताब याचं त्याला काहीही पडलेलं नसायचं. दामूला हे सर्व दिसायचं, पण तो मात्र गप्प राहायचा. माझं तर वय झालंय, उद्या मला काही झालं तर हा मुलगा तर या सगळ्याचं काय करेल? हा प्रश्न रोजच रात्री दामूला झोपू देत नव्हता. आणि मग एका रात्री ते घडलं. आकाशात ढगं दाटून आलेली, वारा वेगाने वाहत होता. हवेलीत दिवे लागलेले, पण दामू पटेल छाती धरून पलंगावर बसला होता. घामाच्या धारा त्याच्या कपाळावरून ओघळत होत्या. श्वास घेणंही त्याला कठीण वाटू लागलं. वैद्याला बोलावलं गेलं, पण त्याने एकच वाक्य सांगितलं, जरा जपून राहा, वेळ कधी वळेल काहीही सांगता येत नाही. त्या रात्री दामूला पहिल्यांदा जाणवलं की माझं मरण जवळ आलंय. त्यानं लगेच नोकराला हाक मारली, अरे शिरपा, मदनला उठीव, आताच्या आता. मदन अर्धवट झोपेत डोळे चोळतच खाली आला. काय झालं बा, एवढ्या रात्री कशाला उठवलं? दामू काहीही बोलला नाही, फक्त काठीच्या आधाराने उभा राहिला आणि त्याला म्हणाला, चल माझ्याबरोबर चल. हवेलीच्या तळमजल्याकडे जाणाऱ्या पायऱ्या अंधारात हरवत होत्या. त्या भागात मदन कधीही गेला नव्हता. तिथे कायम कुलूप असायचं. नोकर सुद्धा तिकडे फिरकत नसत. पायऱ्या उतरताना भिंतीवर जुन्या दिव्यांची मंद ज्योत थरथरत होती. वातावरणात गारवा होता आणि एक अनोळखा जडपणा. तळमजल्यात एक खोली होती. प्रचंड मोठा लाकडी दरवाजा, त्यावर लोखंडी पट्टी आणि बाहेर एक भलं मोठं कुलूप. मदन जरा गोंधळलाच. बा, ही खोली कधी पाहिली नाही. दामूनं थरथरत्या हातांनी कुलूप उघडलं. दरवाजा उघडताच एक जुनाट वास, ओलसरपणा आणि काळू खोलीतून बाहेर आला. आतमध्ये एक जुनी पेटी होती, काळ्या लाकडाची, जाड आणि वर्षानुवर्ष न उघडलेली. दामू हळू त्या पेटीपाशी गेला, जसं काही तो धीर एकवटत होता. आणि मग त्यानं ती पेटी उघडली. आतमध्ये होतं एक लाल सुताचं कापड. ते कापड जुनं होतं, पण त्याचा रंग
अजूनही गडद होता, जणू रक्तानं भिजलेला. दामून ते अलगद उचललं. त्यावरचे धागे घट्ट धरतच तो म्हणाला, मदन, हे नीट बघ. मदन त्याच्या जवळ गेला. कापड हलताच त्याच्या आतून एक नारळ दिसलं. दामूचा आवाज गंभीर झाला, हा काही साधा नारळ नाही. हा तो नारळ आहे ज्यामुळे आपल्याला हे वैभव मिळालं, ही संपत्ती, हा मान, हे सर्व या नारळामुळे शक्य झालं. त्यानं थोडा श्वास घेतला आणि मग हळूच म्हणाला, यालाच म्हणतात बायंगी. दामू पटेल मदनकडे पाहत काही क्षण गप्प बसला. त्या तळमजल्यातील ओलसर हवेत त्याचा श्वास जड झाला होता. मदनच्या डोळ्यात प्रश्नांची गर्दी होती. बा, तू काय म्हणतोयस ती? बायंगी बायंगी म्हणजे नेमकं काय असतं? मदनचा आवाज थरथरत होता. इतके दिवस त्याने श्रीमंती, पैसा आणि वैभव हे पुश्तेने गृहीत धरलं होतं, पण आज पहिल्यांदाच त्यामागचं गूढ त्याला दिसू लागलं होतं. दामूने खोल श्वास घेतला. अरे मदन, आज जे काही आपल्याकडे आहे ते सर्वच काही नशिबाने नाही मिळालं. तो थोडा थांबला, जणू काही जुनी आठवण त्याच्या डोळ्यासमोर तरळली असावी. आणि मग तो पुढे सांगू लागला, अरे माझ्या खापरपंजोबांनी हे भूत विकत घेतलं होतं. दामूचा आवाज खोल आणि जरा गंभीर झाला. त्याआधी आपण काय होतो हे तुला माहीत आहे का? मदननं नकारार्थी मान हलवली. अरे आपण अन्नाला मोहताज होतो. आपल्याला खायलाही काहीच नसायचं. डोक्याला छप्पर नव्हतं. आपण जर कोणाच्या दारात उभं राहिलो तर लोक आपल्याला हाकलायचे. पण ज्या दिवशी हा बायंगी घरात आला त्या दिवसापासून मात्र आपलं नशीबच फिरलं. जमिनी वाढल्या, हवेली उभी राहिली आणि लोक आपल्याला मान द्यायला लागले. मदन अचंबित झाला. म्हणजे हे सगळं? हो, दामू ठामपणे म्हणाला. हे सर्व या लाल कपड्यात गुंडाळलेल्या नारळामुळे. क्षणभर सर्वत्र शांतता पसरली. पण दामूचा चेहरा काळजीनं भरला. आता माझं वय झालंय मदन, मी जास्त दिवस टिकणार नाही. हे सगळं आता तुझ्यावरच आहे. त्यानं मदनकडे रोखून पाहिलं. तू याची पूजा नाही केली तरी चालेल, पण याची काळजी घ्यायची. तू याला जे मागशील ते सर्व तुला मिळेल, पण याच्या मागेही काही कडक अटी आहेत. मदनची उत्सुकता वाढली. काय अटी आहेत बा? दामूचा आवाज अचानक कठोर झाला. पहिली अट, हे कोणालाही दिसता कामा नये. दुसरी, ही खोली कायम स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र ठेवायची. म्हणजेच दारू, मांस आणि शिवीगाळ. आणि एक महत्वाचं, याला स्त्रीचा स्पर्श अजिबात जमत नाही. तो थांबला आणि शेवटचं वाक्य जरा जड आवाजात बोलला. आणि जर याची अट मोडली तर बायंगी उलटतो आणि मग घरावर संकट येतात. मदनने मान डोलावली. हो बा, मी सगळं सांभाळून घेईल. त्या रात्री बायंगी पुन्हा स्वच्छ कापडात गुंडाळून पेटीत नीट ठेवण्यात आला. कुलूप बंद झालं, पण त्या कुलपामागे एक गुपित मात्र जिवंत राहिलं. काही दिवसातच दामूने मदनसाठी एक योग्य स्थळ पाहिलं. त्याचं लग्न थाटामाटात ठरलं. हवेली दिव्याने उजळून निघाली. पण त्या आनंदाआधीच एक विचित्र आणि गूढ घटना घडली. मदनची आई शांत आणि देवभोळी एके सकाळी अचानक मृत अवस्थेत सापडली. ती कशी मेली आणि कधी मेली कोणालाच काहीही माहीत नव्हतं. गावात सर्वत्र कुजबूज सुरू झाली, पण दामूने मात्र हा विषय दाबून टाकला. थोड्याच दिवसात मदनचं लग्न झालं. त्यांची सून करुणा, साधी, देखणी आणि स्वभावाने मृदू. काही दिवस सगळं काही सुरळीत चाललं. घरात सर्वत्र आनंदाचं वातावरण होतं. हवेलीत जणू गोकुळच झाली होती. 1 वर्ष उलटलं आणि मदनला एक गोंडस मुलगा झाला. पण त्याचवेळी दामूची तब्येत झपाट्यानं खालावली. तो खाट्यावरच खेळला. त्याचं बोलणं अगदीच कमी झालं. डोळ्यातून जणू काहीतरी सांगायचं राहून गेलंय असं वाटायचं.
मदन मात्र संसारात गुंतला नाही. दिवसभर मित्रांसोबत भटकणं, दारू, जुगार आणि पैशांची उधळपट्टी. बायंगी मात्र त्याच्या अपेक्षा पूर्ण करत राहिला. हळूहळू मदननं स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं. त्याचं त्या खोलीकडे जाणं बंद झालं. एका रात्री मदन दारू पिऊन घरी आला. तो रोज रोज दारू पिऊन यायचा. या कारणावरून करुणाशी त्याचं कडाक्याचं भांडण झालं. रागाच्या भरात करुणानं घरातल्या सर्व दारूच्या बाटल्या उचलल्या आणि बाहेर फेकायला सुरुवात केली. मदन घाबरला. अगं थांब, तो ओरडला. घाईघाईनं त्यानं त्या बाटल्या उचलून बायंगी ठेवलेल्या संदुकात लपवल्या. करुणाला ते दिसलं. तो बाहेर गेल्यावर करुणा परत तिथे आली. तिनं त्या बाटल्या उचलून बाहेर फेकल्या आणि तिची नजर त्या लाल कपड्यावर पडली. तिचा हात पुढे सरकला आणि तेवढ्यातच मदन धावतच आला. नको, हात नको लावूस त्याला. तो इतका जोरात ओरडला की करुणा घाबरूनच मागे सरकली. मदननं झटक्यात खोली बंद केली आणि तिला उडतच बाहेर नेलं. तो एकदम कठोर आवाजात म्हणाला, त्या वस्तूला कधीच हात लावायचा नाही, कळालं का? पण करुणाच्या मनात मात्र एक प्रश्न उभा राहिला होता. त्या लाल कपड्यात नेमकं काय होतं आणि त्याला हात लावताच मदन एवढ्या जोरात का ओरडला असेल? त्या कपड्यात नेमकं काय आहे हे मला बघावंच लागेल. जेवण वगैरे करून सर्वजण आपापल्या खोलीत जाऊन झोपली. अर्ध्या रात्री करुणा उठली. तिच्या मनात भीती आणि उत्सुकता दोन्ही होती. ती हळूच त्या तळमजल्यात उतरली आणि कुलूप उघडून ते कापड उघडलं. आणि ज्या क्षणी तिने नारळाला स्पर्श केला त्या क्षणी विजेचा भलामोठा कडकडाट झाला. खिडकी थरथरली आणि हवेली हादरली. आणि तेवढ्यातच त्या नारळाचा रंग तिला बदलल्यासारखा वाटला. तो नारळ क्षणभर जिवंत असल्यासारखाच भासला. करुणा मोठ्यानं किंचाळली. तिनं घाईघाईनं ते नारळ कापडात गुंडाळलं आणि वर धावतच गेली. ती झटक्यात जाऊन झोपली. पण त्या रात्रीनंतर त्यांचे ग्रह फिरली. घरात अस्वस्थता वाढली. स्वप्न भयान झाली आणि हवेलीत विचित्र आवाज यायला लागले. कारण आता बायंगी जागा झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, पण हवेलीवर मात्र कुठलाही उजेड उतरला नव्हता. करुणा पलंगावर निपचित पडून होती. डोळे उघडे होते, पण नजर मात्र रिकामी. श्वास चालू होता, मात्र शरीर जणू प्राण सोडून बसल्यासारखं थंड झालं होतं. वैद्य आला आणि तिला तपासून गेला, पण तोही डोकं हलवत म्हणाला, हिचा आजार नाही, हिला काहीतरी लागलंय. मदनच्या काळजात धस्स झालं. त्याला अचानक बापाचे शब्द आठवले, बायंगीला स्वच्छ आणि पवित्र जागी ठेव, नाहीतर तो उलटतो. मदन घामाघूम झाला. तो एकही शब्द न बोलता तळमजल्याकडे धावतच गेला. त्या खोलीचं दार उघडताच यावेळेस त्याला आतली हवा आज जरा वेगळीच वाटत होती. एकदम दमट, कुजलेली आणि जड. तो थरथरतच संदुकाकडे गेला. कुलूप उघडलं आणि ज्या क्षणी त्याची नजर त्या लाल कापडावर पडली त्या क्षणी त्याचा जीव घशातच अडकला. कारण तो नारळ पूर्णपणे काळा पडला होता, जणू काही कोळसाच. त्यावर विचित्र रेघा उमटलेल्या, जणू काही नसांसारख्या. मदनच्या हातातून पेटी सटकली. तो नारळ खाली पडला आणि त्या क्षणी खोलीतून एक खोल भरदार आवाज उमटल्यासारखा वाटला. मदन घाबरूनच मागे वळला आणि पळतच वर आला. तो थेट दामूच्या खोलीत शिरला. बा, अहो बा. त्याचा आवाज थरथरत होता. बायंगी काळा पडलाय. दामूच्या चेहऱ्यावर भय स्पष्ट उमटलं. तो कसाबसा उठायचा प्रयत्न करतच म्हणाला, अरे मूर्खा, हे काय केलंस तू? त्याचा आवाज कापरा भरवणारा झाला. मी तुला बजावलं होतं ना, ती जागा स्वच्छ ठेव आणि पवित्र ठेव. तो थांबला आणि डोळे मिटले. आता याचे परिणाम फार वाईट होतील. मदनच्या अंगावर काटा आला. तेवढ्यातच बाहेर काहीतरी गडबड झाली. शेतातून त्याचा गडी धावतच त्याच्या घरात आला.
मालक, मालक कुठं आहात तुम्ही? तो मोठमोठ्यानं ओरडू लागला. मदननं त्याला विचारलं, काय रे, काय झालं? तो थरथरतच म्हणाला, अहो मालक, आपल्या गोदामाला आग लागली आणि सगळं धान्य जळून खाक झालं. मदन आणि दामू दोघंही हादरली. ती बातमी पसते न पसते तोच दुसरी बातमी लगेच आली. त्याचा साखर कारखाना तोही आगीत जळून उद्ध्वस्त झाला होता. एकामागून एक आपत्ती. मदन जागीच कोसळला आणि डोकं धरून रडू लागला. बा, सगळं काही संपलं. माझ्या चुकीमुळे आपला अख्खा खानदान नष्ट होईल. दामू शांत बसून सगळं काही ऐकत होता. त्याच्या डोळ्यात भीतीपेक्षा अपराधभाव जास्त होता. दामू शांत आवाजात म्हणाला, मदन, बायंगी उलटला आहे, कारण आपण त्याच्या अटी पाळल्या नाहीत. मदनने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहिलं. बा, यावर काही उपाय नाही का? काहीतरी मार्ग असेलच ना? दामू काही क्षण गप्प राहिला आणि मग जड आवाजात म्हणाला, उपाय आहे. मदन थांबला. आशेची एक हलकी किरण. पण दामूचा आवाज थरथरला. त्याची किंमत फार मोठी आहे. काय किंमत? मदनने त्याला विचारलं. दामूनं नजर खाली झुकवली. बळी. मदनच्या काळजावर घाव बसला. बा, मी देतो ना बळी. सांग फक्त, किती बोकडे कापायचेत? दामूने मान हलवली. नाही, बायंगी बाहेरचा बळी घेत नाही. मदन हादरला. मग? दामूनं डोळी मिटली. घरातलाच एक. क्षणभर सर्वत्र शांतता पसरली. मदनचं डोकं सुन्न झालं. दामूनं डोळे उघडली. त्यात पाणी होतं आणि तो बोलू लागला, माझ्या लहानपणी माझ्या मोठ्या भावाचा, म्हणजेच तुझ्या काकाचा, बळी बायंगीने घेतला होता. मदन ती ऐकून स्तब्ध झाला. तो लहान असतानाच अचानक मेला. तेव्हा लोकांना वाटलं की तो आजाराने मेला असावा. पण यामागचं सत्य फक्त तुझ्या आजोबांना माहीत होतं. बायंगीने त्याला निवडलं होतं. मदनच्या अंगावर शहारा आला. आणि आता? दामू हळूच म्हणाला, बायंगी पुन्हा बळी मागतोय. मदनने घाईघाईनं विचारलं, आता तो कुणाचा बळी घेईल मग? दामूनं नजर वर केली. बहुधा चिंटूचा. ते शब्द ऐकताच मदन मोठ्यानं किंचाळला. नाही, माझ्या मुलाचा नाही. बा, आता मी काय करू? माझं तर डोकंच चालत नाही. दामूही हादरलेला होता. तो स्वतःशीच पुटपुटला, हा प्रश्न माझ्याच पापाचा आहे. आणि तेवढ्यातच हवेलीच्या भिंतींमधून अचानकच एक अजब गजब आवाज आला. जणू काही कोणीतरी खोल विहिरीतून हसत होतं. सर्व दिवी लुकलुकली आणि वारा जोरात सुटला. बायंगी पुन्हा जागा झाला होता आणि आता तो स्वतःचा बळी निवडणार होता. दामू पटेल बराच वेळ शांत बसून होता. हवेलीच्या भिंतीवर नाचणाऱ्या सावल्यांकडे तो एकटकच पाहत होता. त्या सावल्यात त्याला स्वतःचं आयुष्य दिसलं होतं. पापांनी भरलेलं, लोभाने आंधळं झालेलं. अचानक त्यानं जड आवाजात मान वर केली. मदन, आता तू काहीच काळजी करू नकोस. मदन दचकला. बा? दामूचा स्वर वेगळाच होता. शांत, ठाम. जणू काही त्यानं आतून तुटून एखादा मोठा निर्णय घेतला होता. मदन, मी सांगतोय त्या विधीची तयारी कर. आताच, लगेच. मदन काहीही न बोलता लगोलग होकारार्थी मान हलवतो. त्याला बापाच्या डोळ्यात एक वेगळंच तेज दिसत होतं. मरणाला सामोरं जाण्याचं. दामूनं त्या खोलीत यज्ञमंडप उभारायला सांगितला. जुने तांब्याचे कलश, हवेत सुटलेला धुपाचा वास, जमिनीवर रेखाटलेल्या गोड रांगोळी. बायंगी म्हणजेच तो काळा पडलेला नारळ यज्ञाच्या मध्यभागी ठेवण्यात आला. संपूर्ण कुटुंबाला समोर बसवलं गेलं. करुणा अजूनही अशक्त होती. चिंटू आईच्या कुशीत शांत होता, अशांतीपणी मृत्यूच्या इतक्या जवळ. दामूनं घट्ट डोळी मिटली आणि मंत्रोच्चार सुरू झाले. ते मंत्र वेगळे होते,
देवाचे नव्हे, ते होते बंधनाचे मंत्र. हवेत अचानक थंडी वाढली. दिव्याच्या ज्योती हळूवार लुकलुकायला लागल्या आणि मग एक प्रचंड मोठा कडकडाट झाला. यज्ञमंडपाच्या समोर एक लहानगा मुलगा प्रकट झाला. त्याचं शरीर पूर्णपणे काळं, डोळे लालसर आणि चेहऱ्यावर रागाचा थरथरता आवेश. मला बळी हवाय, तो मोठ्यानं किंचाळला. त्याचा आवाज खोलीच्या भिंतीवर आदळत होता. दामू आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हादरून गेलं. तो मुलगा, तो चेहरा. मदन, हा बघ तुझा काका, हा माझा भाऊ आहे. दामूच्या तोंडून शब्द फुटले. तोच भाऊ ज्याचा बळी बायंगीने वर्षांपूर्वी घेतला होता. त्या आत्म्यानं सगळीकडे नजर रोखून पाहिलं. दामू धडधडत्या काळजानं पुढे सरसावला. आम्ही तयार आहोत बळी द्यायला, पण हे सगळं आम्हाला इथेच संपवायचंय. आम्हाला बायंगी नकोय. हे ऐकताच तो आत्मा प्रचंड चिडला. तो वेगानं त्यांच्या दिशेने चालून येऊ लागला. खोलीतील वस्तू जोरजोरात हलू लागल्या. सर्वजण प्रचंड घाबरली. हवेलीच्या भिंती हलू लागल्या आणि तेवढ्यातच दामू पटेल जागेवरून उठला आणि तो सगळ्यांच्या पुढे उभा राहिला. त्याच्या हातात पेट्रोलचा डबा होता. थांब, तो जोरात ओरडला. त्या आत्म्याची हालचाल क्षणभर थांबली. दामूने एक नजर मदनकडे टाकली. बाळा, आता सुधर. त्याचा आवाज भरून आला. माझ्या लेकरा, तू संसाराला लाग. माझ्या नातवाला चांगले संस्कार दे आणि पुन्हा कधीही अशा मोहात पडू नकोस. मदनच्या डोळ्यातून अश्रू ओघळली. बा, बा, असं करू नकोस. थांब, तुझ्या जागी मी बळी देतो. पण दामू थांबला नाही. त्यानं पेट्रोल बायंगी आणि यज्ञमंडपावर ओतलं आणि त्या आत्म्याच्या चेहऱ्यावर अचानक भीती दिसली. नको, तो मोठ्यानं किंचाळला. दामूनं शेवटचं वाक्य म्हटलं, हे माझं प्रायश्चित आहे, आणि स्वतःला आग लावली. क्षणात सगळं पेटून उठलं. बायंगी, तो नारळ आणि दामू पटेल, सगळं काही अग्नीत विलीन झालं. त्या आत्म्याची किंकाळी हवेलीत घुमली आणि मग सर्वत्र शांतता पसरली. सकाळ झाली. हवेली अजूनही शांत उभी होती, पण तळमजल्यातली ती खोली पूर्णपणे राख झालेली. बायंगी आता नाहीसा झाला. दामू पटेलही त्याच्यासोबतच विलीन झाला. करुणाची तब्येत हळूहळू सुधारली. चिंटू आता हसत खेळत होता. मदन बदलला. दारू, जुगार, त्याने सर्व काही सोडलं. तो आता जमिनीकडे, कामाकडे वळाला होता. तो आता गावासाठी आणि स्वतःच्या परिवारासाठी सर्व काही चांगलं करू लागला. हवेली पुन्हा जिवंत झाली, पण यावेळी मात्र त्याच्या स्वतःच्या कष्टाने. लोक म्हणायचे, पटेल घराण्याचं वैभव आता बायंगीमुळे नाही तर माणुसकीमुळे आहे. आणि त्या जळालेल्या खोलीकडे पाहताना मदन म्हणायचा, काही श्रीमंती अशी असते जी माणसाला माणूसच राहू देत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.